शेतकरी मित्रांनो नमस्कार, संजीवनी अग्रो इक्विपमेंट्सच्या युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी डेअरी फार्मिंग आणि दुग्ध व्यवसाय याच्याविषयीच्या टेक्नॉलॉजी आणि इतर गोठ्याविषयीच्या सगळ्या माहितीचा देण्याचा मी प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. तर मित्रांनो, तुम्ही माझे स्वित्झर्लंडची जी मी भेट दिली होती गोठ्याना आणि जर्मनीमध्ये जी भेट दिली होती गोठ्याना, तर त्याचे व्हिडिओ पाहिले असतील. जर ते तुम्हाला आवडली, माहिती आवडली, तर त्याच्याखाली तुमचा अभिप्राय नक्की कळवा, मला कसे वाटलं नक्की कळवा. आणि आमचं चॅनल तुम्ही जर पहिल्यांदा असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा इतर शेतकऱ्यांसोबत. तर मित्रांनो, आजचा जो विषय तुम्ही बघू शकता, इथं दोन बाउल्स आहेत. तर आजचा या व्हिडिओचा जो विषय आहे तो ऑटोमॅटिक वॉटर ड्रिंकिंग सिस्टम याच्यावरती आहे. तर याच्याविषयी मी तुम्हाला ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. ते कसं असतं, काय असतं, किती खर्च येतो, काय फायदा होतो, काय नुकसान आहे, ह्या सगळ्या गोष्टीविषयी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, गोठा सांभाळताना, गायी सांभाळताना सगळ्यात महत्वाचा मुद्दा असतो, जितका चाराला महत्व आहे तितकंच पाण्यालाही महत्व आहे. जितकं गायी चांगलं, जास्त स्वच्छ, भरपूर प्रमाणामध्ये पाणी पितील तितकी पचनक्रिया चांगली राहते. दुधामध्ये 99% हे पाणी असतं, त्यामुळे दुधाचं प्रमाण उत्पादनही चांगलं राहतं. त्याच्यानंतर जनावरांची जी चयापचय आहे, हालचाल आहे, टेम्परेचर कंट्रोल आहे, या सगळ्या गोष्टींवरती पाण्याचा जो आहे तो खूप महत्वाचा आणि चांगला परिणाम गायींच्या होत असतो, दूध उत्पादनावरती होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, जी पाण्याची सोय आहे, आपण दिवसातून जर 2 वेळा त्यांना बारडीमध्ये पाणी पाजत असू किंवा हौद पाण्याचे भरून जर पाईप लावून किंवा नळाला पाणी आलं तेव्हा आपण पाणी पाजत असू, तर जनावरांची तहान भागत नाही. एका वेळी जनावर 2-3 मातल्या पाणी पितं, कारण त्याला माहित नसतं की पुढच्या 5 तास, 8 तास, 12 तास आपल्याला पाणी मिळेल की नाही. तर मित्रांनो, ही जी आहे ह्याचा दूध उत्पादनावरती खूप वाईट परिणाम होत असतो. 100% क्षमतेनं ती गाय कधीच दूध उत्पादन देऊ शकत नाही, जर तिला जेव्हा हवं तेव्हा चांगलं स्वच्छ ताजं पाणी प्यायला मिळत नाही. तर ह्याच्यासाठी ही सिस्टम जगभर वापरली जाते. पंजाब, हरियाणा, गुजरात, राजस्थान ह्या भागामध्ये किंवा उत्तर प्रदेश, जिकडं दुग्ध व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने केला जातो, तर तिकडं ही पद्धत खूप चांगल्या पद्धतीने ऍक्सेप्ट केली गेली. पण एक गोष्ट मला जाणवली की महाराष्ट्रातले जे शेतकरी मित्रांनो, ह्या बाउल्स विषयी जेवढे आम्हाला कॉल्स येतात, जेवढे आम्हाला मेसेजेस येतात, जेवढे आम्हाला कमेंट्स मध्ये लोक विचारतात की हे बाउल्स, शेतकऱ्यांच्या मनात खूप सारे प्रश्न आहेत ह्या बाउल्स विषयी, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, जे बाउल्स असतात हे आपल्या गाई तोडून टाकतील, मोडून टाकतील, आमच्या म्हशी खूप आगाव आहेत, ते टिकणारच नाही किंवा टिकेल की नाही हे माहित नाही, प्लास्टिकचा दर्जा कसा आहे हे माहित नाही, किंवा हे डिझाईन करताना बनवताना हे तितकं मजबूत बनवलं असेल का नाही, हे पैसे आपण एवढे देऊ खर्च करून ते चालेल की नाही, याची शाश्वती नसते शेतकरी मित्रांनो. तर मग अशा गोष्टींमुळे लोक हे घ्यायला किंवा हे ह्या नवीन नवीन टेक्नॉलॉजीज ऍब्झॉर्ब करायला थोडस घाबरतात. आपल्या गोठ्या कुठेतरी करू द्या, कुठल्या तरी गोठ्या बसवल्यावर बघू मगच आपण घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, हे सगळे प्रश्न तुमच्या मनात येणं अत्यंत स्वाभाविक आहे. कुठलीही नवीन गोष्ट करताना असे प्रश्न मनात आलेच पाहिजेत, कुतूहल असो किंवा एक चिकित्सक जे बुद्धी म्हणतो आपण, त्याच्यामुळे हे येणं स्वाभाविक आहे. पण मी माझ्या अनुभवातून, जितकं तुम्ही मला ओळखता किंवा जितका माझा या दूध व्यवसायातला अनुभव याच्यातून सांगतो, आम्हाला खूप चांगला परिणाम ह्या बाउल्सचा मिळाला. आणि जे म्हणतो ना आपण, एक सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा घेऊया की हे टिकतं का, हे खरंच ते बाउल्स मी सगळ्या टेक्नॉलॉजी बाजूला लावले, हे जर मी लावलं तर हे टिकेल का, माझ्या गाई, माझ्या म्हशी, माझे घोडे, माझे बैल हे तोडतील, मोडतील, फोडतील का, याचं नुकसान करतील, हे असं होईल का? तर शेतकरी मित्रांनो, हे जे भांडं आहे हे अतिशय मजबूत असतं. हे तुमच्या गाई, म्हशी, बैल, घोडे हे कधीही तोडू शकणार नाही, इतकं मजबूत डिझाईन केलं जातं. तुम्ही बघू शकता 2.5 लिटर क्षमतेचं हे भांडं आहे, 2.5 लिटर कॅपॅसिटी याच्यामध्ये दुध. याच्यामध्ये गाईने जेव्हा तोंड घातलं आणि हे प्रेस केलं तेव्हाच पाणी येतं, म्हणजे गाय जितकं पाणी पिईल तेवढं नवीन पाणी याच्यामध्ये येत राहतं. त्यामुळे हे याच्यामध्ये आरामात गाई याचं पाणी पिऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट, आम्ही तुमचा अर्जुन जो असतो महिंद्राचा, त्याच्या मोठ्या चाकाखाली भांडं घातलं होतं, याच्यावर ट्रॅक्टर चढवला होता, त्याला काही झालं नाही. आजपर्यंत आमच्याकडे 1000 बाउल्स आपण दिले, ते शेतकऱ्यांनी परत फोन सुद्धा मला केले नाही की हे चालू तुटलंय फुटलंय काय नाही, इतकं मजबूत आणि व्यवस्थित, अजिबात 1 रुपयाची कुणाची तक्रार नाही. शेतकरी मित्रांनो, बिंदास तुम्ही घेऊ शकता, बिंदास वापरू शकता. बरं, ही भांडी एवढूच आहे तर याच्यामधनं आमच्या गायीची तहान भागेल का, हा एक प्रश्न असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आज गायी तुमच्या बारडी ठेवून पाणी पाजताय, त्यांना 8-9 तास परत पाणी मिळत नाही, त्यामुळे त्यांची शरीराची एक तहान इतकी वाढलेली असते की एका वेळेला तुम्हाला 2-2 बारड्या किंवा 30-40 लिटर पाणी जे आहे ते पितात. शेतकरी मित्रांनो, हे तुम्ही गायीच्या समोर फिटिंग केलं आणि बसवलं, याला पाण्याची सिस्टम जोडून दिली, तर गायीला जेव्हा केव्हा तहान लागेल, 4 घास चारा खाल्यावर 1 घास तिला जर पाणी, 1 घोट जर पाणी प्यावं वाटेल तर ती आपल्या पाणी पिऊ शकते. म्हणजे तिच्या शरीराची जेवढी गरज असते, उन्हाळ्यात जास्त असते, हिवाळ्यात कमी असते, पावसाळ्यात चाऱ्यामधून पाण्याचं प्रमाण भरपूर येत असतं, त्यामुळे कदाचित गाय कमी, ज्या वातावरणात, ज्या ऋतूमध्ये, ज्या हवामानात, जसं पाण्याची तिच्या शरीराची किंवा ज्या अवस्थेत ती आहे गाभण काळामध्ये, दूध उत्पादनामध्ये, आटलेल्या काळामध्ये जशी तिची गरज आहे पाण्याची,
तसा तिला पाणी पुरवठा या भांड्यामधून होऊ शकतो. त्यामुळे ह्याचा 100% चांगला परिणाम तुमच्या जनावरांच्या आरोग्यावरती आणि दूध उत्पादनावरती होत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे केव्हाही भांडं घेणं आणि आपल्या गोठ्यावर बसवणं खूप फायद्याचं आहे. 100% याच्यातनं फायदा शेतकऱ्यांना जाणवल्याला जाणवतो. दुसरी गोष्ट, आणखी काही प्रश्न असतात शेतकऱ्यांच्या मनात की बाबा हे भांड्यात जर पाणी म्हणजे गायीचं तोंड जे जाईल त्याच्यामध्ये काही घाण होईल का, त्याच्यामध्ये काय जसं लोक गव्हाणीमध्ये पाणी भरून ठेवतात त्याच्यामध्ये किडे होतात किंवा आळ्या होतात, काही त्रास होतो, जर बुरशीची वाढ होते, शेवाळ वाढतो, त्याच्यामध्ये शेवाळ लागेल का, हे मला साफ करावं लागेल का, असं काहीही होत नाही आणि काहीही करावं लागत नाही. मित्रांनो, ह्याच्यामध्ये इथून पाठीमागाचे पाणी असतं ते कायम 100% शुद्ध पाणी असतं. गायीचं तोंड फक्त इथं लागत असतं, इथं जेव्हा गाई प्रेस होते तोंड लागताना पाणी पिते तेव्हाच नवीन पाणी याच्यामध्ये येत असतं. त्यामुळं गाईला 24 तास 365 दिवस हे स्वच्छ पाणी मिळत असतं. हे प्लास्टिक जे आहे ते जे म्हणतो आपण शेवाळ किंवा ह्याचा रेझिस्टंट आहे, त्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं शेवाळ वाढू शकत नाही. शेवाळ हे फक्त साठलेल्या किंवा थांबलेल्या पाण्यातच वाढतं, त्यामुळे ताजं पाणी असल्यामुळे त्याची इथं वाढ होत नाही. स्वच्छ राहतं भांडं, तुम्हाला साफसफाई फार करावी लागते, वर्षात नाही 2-3 वेळा तुम्ही करू शकता. कुठल्याही प्रकारची घाण याच्यामध्ये साठत नाही, किडे आळ्या असं काही होऊ शकत नाही. त्यामुळे पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे तुमचा 100% सॉल्व्ह होतो. तुम्हाला जनावराला 24 तास चांगलं पाणी देता येतं. गाई म्हशीमध्ये दूध उत्पादनामध्ये आम्हाला 15% पर्यंत वाढ या सिस्टममुळे झालेली जाणवली. आणि शेतकरी मित्रांनो, हे ऑर्डर करणं सोपं आहे. तुम्ही कुठूनही ऑर्डर करू शकता, पोस्टाने कुरिअरने आम्ही तुम्हाला पाठवू शकतो. सातारा, सांगली, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र कुठे असेल आमच्या सेंटर्समधून येऊन तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. त्यामुळे अवघड नाही, आता हे अवेलेबल झाले महाराष्ट्रात. आपण आणि आमच्याकडनं आम्ही घेणाऱ्यांना आम्ही 100% गायडन्स आणि 100% सपोर्ट देतो. हे कुठेही बाहेरनं परदे परराज्यातनं किंवा पंजाब हरियाणावर मागवण्यापेक्षा इथून मागवणं, त्याच किमतीत आम्ही तो उपलब्ध करून देतोय आणि तेवढा विश्वासाने आम्ही शेतकऱ्यांच्या हातात देतोय. आमचा हेतू फक्त हाच आहे की शेतकऱ्यांच्या हातात चांगली टेक्नॉलॉजी स्वस्तात जावी. जर तुमच्या शेळ्या मेंढ्या असतील तर त्याच्या बाबतीत शेतकरी मित्रांनो तुमच्या मनात खूप प्रश्न असतात की माझ्या मेंढ्यांना माझ्या शेळ्यांना हे पाणी पुरेल का. तर शेतकरी मित्रांनो, शेळ्यांचं तोंडाचं जे वजन आहे ते जास्त नसतं, त्यामध्ये मी इथं हा जो आहे तो एक फ्लोट दिलेला आहे. या फ्लोटला टच केलं तरी याच्यामध्ये पाणी येतं आणि याच्यामध्ये साधारण एका टायमाला 500 मिली म्हणजे 1/2 लिटर पर्यंत पाणी थांबू शकतं. एक 5 ते 6 शेळ्या मागे तुम्ही हे भांडं बसू शकता आणि याच्यातनं त्यांना पाणी पुरवठा उत्तम दर्जाचा होऊ शकतो. शेळ्याचं म्हणजे तुम्ही बकेट भरून ठेवलं किंवा काय त्याच्यामध्ये लेंड्या मूत्र पडण्याचा चान्स असतात, खराब होणं, पाय टाकणं, शेळ्या पिल्लं त्यात पडणं, भिजणं, निमोनिया आजाराने त्याच्यामुळे मृत्यू, ह्या गोष्टी सगळ्या टाळता येतात. आणि ह्याच्यामुळे हे भांडं शेळ्यांच्या शेडमध्ये बसवणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जर बंदिस्त शेळी पालन करत असाल तर ही जर भांडी अत्यंत आणि खूप स्वस्त आहे, काही खूप महाग आहे असं अजिबात नाही. त्यामुळं हे तुम्ही घेऊन तुम्ही कुठेही स्क्रू असून फिटिंग करून त्याला नळाचं पाण्याचं एक वरती टाकी असेल त्याचं फक्त कनेक्शन दिलं, 24 तास तुमच्या प्राण्यांना पाणी मिळू शकतो. तुम्ही फक्त चारा करून इतर कामाला तुम्ही कुठेही जाऊ शकता. परत यायची वेळ तुम्हाला अजिबात काळजी करायची कोणती गरज लागत नाही. ते ह्या दोन गोष्टीविषयीचे जे काही तुमच्या मनात प्रश्न होते त्याचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, ही टेक्नॉलॉजी आता आपण वापरणं गरजेचं आहे. आपण जे घाबरतो किंवा आपण ह्या गोष्टी चालतील नाही चालतील ह्या डिझाईन करताना खूप काळजीपूर्वक ह्याच्यामागं खूप इंजिनिअरिंग लावली जाते, त्याच्यानंतर याचा विचार पूर्ण बनवलं जातं. त्यामुळे जनावरांचा कम्फर्ट, जनावरांची सेफ्टी, गोठ्यामध्ये इतर कुठलेही प्रॉब्लेम्स येणार नाहीत किंवा ओल होणार नाही, त्याच्यामुळे जे वेळ आहे तो वाचेल, मजूर जी आहे ती वाचेल, आपलं जे अवलंबून राहणार आहे त्यावेळेस आपल्याला जावंच लागतं पाणी पाजण्यासाठी आणि पुन्हा मग त्याचं दूध उत्पादन किंवा मांस उत्पादन किंवा इतर सगळ्या गोष्टींवरती एक चांगला परिणाम दिसेल या दृष्टीने हे सगळं डिझाईन केलं जातं. ह्याचं खूप ह्याच्या पाठीमागे डोकं लावून या सगळ्या गोष्टी केल्या जातात आणि जगभर होऊ शकता. तर हेच मापाचं हेच भांडं वापरलं जातं. लोक म्हणतात की एवढ्या छोट्या भांड्यात माझ्या गायची ताण भागणार नाही किंवा हे तुटेल फुटेल किंवा काय होईल. तर शेतकरी मित्रांनो, असं काही होत नाही. ज्यांनी भांडी घेतली, ज्यांनी भांडी बसवली आहेत त्यांना ह्याचा 100% फायदा झालाय. आणि आम्ही उगच थांबलो, उगच विचार करत होतो नाही चालेल नाही चालेल या भ्रमात राहिलो. आता ते शेतकरी अशा पद्धतीने पुढे येत आहेत सांगतायत. त्यामुळे ही भांडी तुम्ही नक्की ऑर्डर करा आमच्याकडं आणि आमचं डिस्क्रिप्शन मध्ये मी तुम्हाला सगळी माहिती आमच्या जे फोन नंबर्स आहेत, कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत, आमचे सेंटर्स कुठे कुठे आहेत याची सगळी माहिती देतो. त्याच्यावरनं तुम्ही ऑर्डर करू शकता. डिलिव्हरीने आणि कुरिअरने तुम्हाला हे घरपोच सुद्धा मिळवता येऊ शकतं. तुमच्या गावातला बरं, एक आणखी एक महत्वाचा प्रश्न असतो शेतकरी मित्रांनो की हे आम्हाला फिटिंग करता येईल का, हे आम्हाला जोडता येईल का. तर मित्रांनो, हे काही अवघड नाही. याच्यामध्ये कुठल्याही गावातला जो तुमचा मिस्त्री असतो किंवा एक कामगार असतो, कोणी जो प्लंबिंग किंवा वेल्डिंग कटिंग करणारे जे कामगार करतात, तर त्यांच्याकडे नेऊन तुम्ही ह्याच्या पाठीमागे हार्डवेअरच्या दुकानात पाईपलाईनचं फिटिंगचं सामान आणू शकता. आणि इथं टाकण्यासाठी तुम्ही फक्त अँकर बोर्ड हे भिंतीला ठेवायचं आहे, इकडे अँकर बोर्ड मारायचं आहे, हे फिट झालं, याला कुठलीही लेवल काढावी लागत नाही, काय नाही. तुमची टाकी पक्ष ह्याच्यापासून तुमची टाकी फक्त एक 5 फूट उंचीवर असली पाहिजे, त्याला पाईपलाईन कनेक्ट करून द्यायचं. एवढंच तुम्हाला करायचं आहे. कुठल्याही गावातला शिकलेला न शिकलेला कोणताही टेक्निकल नॉन टेक्निकल माणूस फिटिंग करून तुम्हाला देऊ शकतो. मजुरी
500 रुपये तो घेऊ शकतो. त्यामुळे हे काही अवघड नाहीये, तुम्ही केव्हाही मागू शकता, केव्हाही जोडू शकता, कुठालाही बोलून जोडू शकता आणि चालू करू शकता. तुमच्या तुम्ही जर नोकरी करत असाल, तुम्ही इतर व्यवसाय शेती सगळं बघून जनावर सांभाळत असाल, तर ह्या गोष्टी तुम्हाला खूप मदत करतात. तुमचा वेळ वाचतो, तुमचं उत्पादन वाढतं आणि तुमची अवलंबून राहण्याची जी तुमची एक तुमचा प्रॉब्लेम आहे तो तुमचा निघून जातो. तुम्हाला आशा आहे की हा व्हिडिओ आवडला असेल, तर हा व्हिडिओ आमचा शेअर करा, आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि अशी डेअरीची आणखी टेक्नॉलॉजीची माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओज लवकर कळतील.